हॅलो एव्हरीवन. आज आपण ही हार्टवाली राखी बघणार आहोत. हे क्रोशाचा हार्ट बनवलेला आहे. बिगनर्स फ्रेंडली आहे. तुम्ही पटकन बनवू शकता. अगदी 5 मिनिटाच्या आत ही राखी रेडी होते. ह्याच्यासाठी मी डेकोरेट करायला हाफ कट मोती घेतलेला आहे आणि आपली 3 mm ची नीडल आहे आणि रेड कलरची वूल घेतलेली आहे. चला आता आपण हार्ट बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला 6 चेन घालून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे नीट बघून घ्या व्हिडिओ, कारण ह्याच्यामध्ये मी टाके कसे वाढवायचे हे वेगळ्या प्रकारे दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्किप करू नका. 3 चेन घातले. त्याच्यानंतर एक डबल क्रोशिया आणि ह्याच्याच या मधल्या पार्टमध्ये हे असं उचलून आपल्याला अजून एक टाके घालायचे. परत एक डबल क्रोशिया आणि ह्याच्याच वरच्या या पार्टमध्ये आपण परत एक सिंगल क्रोशिया घालणार आहोत. असे आपल्याला एकूण 3 डबल क्रोशे करायचे आहेत. हे आपण आतल्या आत इन्क्रीज करतोय टाके. हे 3 झाल्यानंतर 4 डबल क्रोशे घालायचे आपल्याला. आणि एक ट्रिपल क्रोशा 5वा घालायचा आहे. आणि आता आपल्याला परत 4 डबल क्रोशे घालायचे आहेत. आणि आपण पहिला केल्याप्रमाणे 3 डबल क्रोशे आणि इन्क्रीज करायचा आहे. हा एक. ही पद्धत थोडी वेगळी आहे, तर नीट बघून घ्या. मी स्लोली दाखवते आहे. त्याच्यामधनं काढायचं आहे आणि परत एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. डबल क्रोशा नॉर्मल असतो तसंच घालायचं आहे. फक्त त्याच्यामधल्या टाक्यांमध्ये आपल्याला एक टाका वाढवायचा आहे. आणि आता शेवटला 3 घालून इथे आपण जिथे स्टार्टिंग केलेली तिकडेच आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे. थोडं ऍडजस्ट करा, एक चेन घाला आणि त्याच्यानंतर हे कट करून टाकायचे. तर हे आपलं हार्ट रेडी झालेलं आहे. हा मी मध्ये बॅक मध्ये काढणार आहे. तर आपण दोरी बनवूया. आता आपल्याकडे 2 हार्ट रेडी आहेत. तुम्हाला पाहिजे तुम्ही डबल लावून पण करू शकता. मी सिंगल अशी राखी बनवते तर सिंगल बनवते. कसं करायचं, तर परत आपल्याला हव्यात त्या छोट्या चेन घालून घ्यायच्या आहेत. मी ह्या 40 चेन घालून घेतलेल्या आहेत. आता बघा, हे आपण 3 इन्क्रीज केलेले त्याच्या एका पार्ट मध्ये मी घालून स्लिप स्टिच घालून घेते आणि हा एक चेन घालून कट करते. परत दुसऱ्या साइड साठी 40 चेन करते. आता या 40 बनवून झालेल्या दुसऱ्या साइडच्या आपण ह्या तिसऱ्याच्या समोर आपण स्लिप स्टिच घालणार आहोत. एक चेन आणि कट करणार आहोत. नंतर हे मागे जाऊन सगळ्या आपल्याला अडकवून घ्यायचं आहे आणि मग कट करायचं आहे. हे जे वर आलेले लूप आहेत मी नेहमी सांगत असते
एक तर तुम्ही नीडल वापरा किंवा या सुईने करा. त्याच्यातनं हे असं काढून घ्यायचं आहे आणि लॉक करायचं आहे. मग उरलेला आहे तो कट करायचा आहे. ठीक आहे, मी बाकीचे नंतर करते. आता ह्याला थोडंसं डेकोरेशनसाठी खेचून घ्या, हे वरचे आणि हे, म्हणजे आपला परफेक्ट हार्ट शेप दिसेल. ताई दिसत असेल तुम्हाला हार्ट शेप. आता आपण B7000 चा ग्लू वापरतोय. त्याच्या नियममधल्या गोलमध्ये आपण हा मोती लावून घेऊया. तर ही आपली हार्टवाली राखी रेडी झालेली आहे. हे हार्ट तुम्ही ह्याला किचन लावून सुद्धा बनवू शकता. या हार्टला आपण डोळी सोडली होती, त्याच्यामधनं ह्याच्यातनं घालून याच्यातनं काढून गाठ मारून बॅक साईडला ही अशी तुम्ही किचन पण बनवू शकता. आज आपण 2 गोष्टी एकत्र बघितलेल्या आहेत. एक तर ही किचन याला गाठ मारून बनवू शकतो आणि राखी बनवू शकतो. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. मग नवीन जर व्हिडिओ मी अपलोड केला तर तो तुम्हाला लगेच बघायला मिळेल. आणि माझे बाकीचे डॉलीचे, क्रोशाचे, राख्यांचे व्हिडिओ बघायला विसरू नका. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे वाटलेत तुम्हाला ते, आणि बनवले तर तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.